तर सर्वांना विनंती आहे, चेस खेळाडूंनी वृंदावन ग्राउंडवरती जायचं आहे. थोड्याच वेळामध्ये चेसच्या स्पर्धा चालू होणार आहेत, तर विनंती असणार आहे ज्यांनी ज्यांनी नावं किंवा एंट्री फी दिलेली आहे चेसपटूने, त्यांनी कृपया प्लीज वृंदावनमध्ये जाऊन आपण खेळ खेळायचा आहे. विनंती आहे सर्वांना. पनवेल ए विरुद्ध कामोठे असा हा सामना. पनवेल फर्स्ट बॅट. स्कोरर प्लीज पाठवायचा आहे, आम्हाला एक स्कोरर ची आवश्यकता आहे. आयोजकांना विनंती आहे कृपया प्लीज आम्हाला एक स्कोरर पाठवायचा आहे. तर आता नुकतीच झालेल्या सामन्यामध्ये प्रज्योत याने सुरेख अशी फलंदाजी केली होती. 27 धावांचं त्यांनी योगदान दिलं होतं. मॅन ऑफ द मॅचचे मानकरी आहेत. आयोजकांना विनंती आहे कृपया प्लीज आम्हाला एक स्कोरर पाठवायचा आहे. अंपायर प्लीज. बॉलर आहे हेमंत इंगळे, डॉक्टर हेमंत इंगळे. बॅटिंग कोणाची? बॅटिंग पनवेलची ना. बॅटिंग पनवेलची आहे ना. पनवेल संघाने प्रथम नाणेफेक जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. स्ट्राइक एंड वरती फलंदाज आहे डॉक्टर सचिन कोळी, तर नॉन स्ट्राइक एंड वरती फलंदाज आहे डॉक्टर प्रशांत मोकल. तर गोलंदाजीसाठी सज्ज आहे गोलंदाज डॉक्टर हेमंत इंगळे. पहिला चेंडू आपण पाहतोय डॉक्टर हेमंत यांचा लेग स्टिकच्या बाहेर पडलाय. पंचांनी जरूर ह्या चेंडूला इशारा कळवलाय की चेंडू स्वैर आहे. अवांतर स्वरूपाने धावफलक पहिल्या चेंडूवरती धावफलकलेच खातं ओपन झालंय. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाज हेमंत. यावेळचा चेंडू आपण पाहतोय टप्पा पडल्यानंतर थोडस आतमध्ये आलाय. फलंदाज मात्र आपण पाहतोय आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. चेंडू बॉडीवरती आदळतोय. चेंडू निर्धाव. पहिला चेंडू वाईट, दुसरा चेंडू निर्धाव. पहिल्या चेंडू वर गेलेली
वाईट चेंडूची धाव, मात्र ह्या चेंडूवरती भरून काढले गोलंदाज हेमंत याने. यावेळी आपण पाहतोय सुरेख असा कट फटका, स्क्वेअर ड्राव चेंडू डीप पॉइंट सीमा रेषा पार, सुरेख फटका, लाजवाब क्रिकेटिंग स्ट्रोक फटका पाहायला मिळतोय. धन्यवाद. ऑफ स्टंपच्या बाहेर टाकलेला चेंडू, सुरेख असा स्ट्रोक खेळलाय. पॉइंट आणि कव्हर दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून गॅप निवडले फलंदाज डॉक्टर सचिन याने. पाहूया हेमंतचा पुढील चेंडू. हेमंतचा हा चेंडू आपण पाहतोय आउट ऑफ द लेग स्टंपच्या खूपच बाहेर जातोय. पंच नाखुश होत आहेत, नाखुशीचा सूर जरूर लावतात. ICC नियम क्रमांक 22 नुसार पंचांनी वाईट दर्शवलाय. अवांतर स्वरूपाने धावसंख्या वाढली जाते, 6 धावा धावफलकावरती जाऊन पोहोचले पनवेल ए संघाची. सुरेख असा स्ट्रेट ड्रॅव फटका, परंतु आपण पाहतोय आपल्या फुटवर्कचा आधार घेतलाय, सुरेख रित्या क्षेत्ररक्षण केलंय, परंतु दोन धावा आपल्या संघासाठी वाचवल्यात. तत्पूर्वी दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्यात. धावसंख्या दोनने वाढते, धावसंख्या झालेली आहे ती 8 धावा. 8 धावा धावफलकावरती लागत आहेत. सचिन डॉक्टर सचिन कोळे ऑन द स्ट्राईक, डॉक्टर हेमंत राईट आर्म राऊंड द विकेट. यावेळेला मात्र सुरेख फटका, ऑफ स्टंपला शबल होऊन चेंडू बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषा बाहेर चौकार. वेलकम फोर बाय सचिन. चारने वाढले, धावसंख्या झालेली आहे ती 12 धावा. 12 धावा धावफलकावरती लागत आहेत. युवराज सिंगचा हा जर्सी क्रमांक नुकत्याच 10 प्रीमियर लीग मध्ये त्याचा संघ विजयी झालेला आपण पाहिलाय. पाहूया हा चेंडू, लोअर फुल टॉस चेंडू होता, परंतु ऑन द राईज खेळण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू लॉंग ऑनच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय. एका धावर समाधान मानावं लागते, कारण की लॉंग ऑनच्या दिशेने क्षेत्ररक्षक तैनात होता सर्कलच्या बाहेर. एक धाव मिळते, धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचले. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू येणं बाकी. पहिलं षटक चालू आहे, पॉवर प्लेचं षटक आहे. 13 धावा धावफलकावरती लागल्यात. पहिला चेंडू खेळण्यासाठी सज्ज आहे तो फलंदाज डॉक्टर प्रशांत. दोन क्षेत्ररक्षक आपण पाहतोय सर्कलच्या बाहेर तैनात केलेले. डीप मिडविकेट, सॉरी डीप स्क्वेअर लेग, तसेच लॉंग ऑन, असे दोन क्षेत्ररक्षक सर्कलच्या बाहेर तैनात केलेले. त्यानंतर गलीच्या शॉर्ट थर्ड मॅन आहे, पॉइंट आहे, कव्हर आहे, एक्स्ट्रा कव्हर आहे, मिड ऑफ आहे, शॉर्ट मिडविकेट, शॉर्ट फाईन लेग, असं क्षेत्ररक्षण सजवलंय गोलंदाज हेमंत याने. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करत असताना शेवटचा चेंडू पॉवर प्लेच्या षटकातील. यावेळेला मात्र हलक्या हाताने डिफेन्स करतोय. शॉर्ट मिडविकेटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय, परंतु शॉर्ट मिडविकेट क्षेत्ररक्षक चेंडू अडवेल, फेक करेल, तोपर्यंत एक धाव मिळते. पहिल्या षटकातील खेळ पूर्ण. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती 0 गडी बाद 14 धावा. पॉवर प्लेच्या षटकामध्ये चांगली धावसंख्या उभारलेली आहे. या मैदानावरची आपण पाहिले तर मैदानावरील हा 7वा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पनवेल ए विरुद्ध कामोठे असा हा सामना. रायगड मेडिकल असोसिएशन तसेच रोहा तालुका मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन यांच्या विद्यमानाने ही डॉक्टर्स प्रीमियर्स लीग 2019-20 ही स्पर्धा चालू असलेली आपण पाहतोय. सुंदर दोन मैदानं आपण पाहतोय. रोहा येथील नागोटणे रिलायन्स कंपनीतील टाऊनशिपमधील ही दोन मैदानं. एका बाजूला एक मैदान क्रमांक 1 आपण पाहतोय, जे सुंदर असं मैदान आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू सुद्धा त्या मैदानावरती खेळून गेलेले आपण पाहिलेत. तसेच कूचबिहारचा 2 वर्षापूर्वी सुद्धा सामना त्या मैदानावरती झाला होता. पहिल्या षटकातील खेळ पडून दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाजीसाठी आलाय गोलंदाज डॉक्टर राहुल. डॉक्टर राहुल यावेळेला गोलंदाजीसाठी
सर्कलचं षटक समाप्त झालंय. खेळाडू आपण पाहतोय यावेळेला सर्व डीप क्षेत्रामध्ये तैनात केलेले आहेत. राईट आर्म राऊंड विकेट मारा करत असताना यावेळेला आपण पाहतोय मोठा फटका. चेंडूला उंची जास्त दिली आहे, लांबी कमी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय. कोणतीही चूक करत नाही. दोन्ही क्षेत्ररक्षक जरूर डगमगले होते, परंतु क्षेत्ररक्षकाची चेंडूवरची नजर योग्य रीतीने होती. या स्वरूपात फलंदाज पहिला बाद झालाय पनवेल ए संघाचा. झालेली आहे ती 23 दुसऱ्या षटकातील खेळ चालू आहे. डॉक्टर सचिन आपल्या गाडीचा गेअर मात्र टॉप गेअर मध्ये चालवत आहेत. पाहूया यावेळेला लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय. चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. एक धाव मात्र रोखू शकत नाहीये. धावसंख्या 1 ने वाढते. धावसंख्या झालेली आहे ती 24 रन्स ऑन स्कोरबोर्ड. तर वैयक्तिक धावसंख्या सचिन ची आपण पाहिली तर 20. संघासाठी आपण पाहतोय बहुमूल्य योगदान देत आहेत, परंतु त्यांना 7 डॉक्टर रवी यावेळेला कशा रीतीने देत आहेत. राहुलचा या षटकातील शेवटचा चेंडू राईट आर्म राऊंड विकेट. यावेळचा चेंडू असमतळ उचली प्राप्त केली होती या चेंडूने. ऑफस्टंपच्या थोडासा बाहेर टाकलेला चेंडू टप्पा पडल्यानंतर जरूर बाहेर निघाला होता. फलंदाजाचे आपण पाहतोय फलंदाजाने ह्या चेंडूची पारख व्यवस्थितरित्या केली नव्हती. कव्हरच्या दिशेने मारण्याचा त्याचा प्रयत्न, परंतु चेंडू मिस होतोय. चेंडू निर्धाव गेलाय. 2 षटकांचा खेळ पूर्ण. 12 सरासरीने 1 गडी बाद 24 धावफलकावरती लागतायत. 24 धावफलकावरती लागतायत आपण पाहतोय.
स्पर्धेचा आज हा पहिला दिवस आहे. ड्रीम्स क्रिकेटच्या माध्यमातून यूट्यूबवरती सुद्धा लाईव्ह क्रिकेटची ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. यूट्यूबवरती सुद्धा ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. दोन षटकांचा खेळ पूर्ण, चौथ्या तिसऱ्या षटकातील खेळ चालू आहे. राईट हॅम्ब ओव्हर द विकेट. यावेळेला मात्र सुरेख फटका खेळला, परंतु शीत रक्षक तेथे तैनात आहे. कव्हर पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झालाय, चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. स्ट्राईक रोटेट झाले, धावसंख्या एक ने वाढते. धावसंख्या झालेली आहे ती 25 धावा. डॉक्टर संतोष खाडे राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करत असताना पहिला चेंडू ऑफस्टंप गुडलिन स्पॉटवरती ऑफस्टंपला टाकलेला हा चेंडू आपण पाहतोय की गोलंदाजाने जर अचूक टप्पा अचूक दिशेने जर गोलंदाजी केली तर या मैदानावरती चांगली गोलंदाजी होऊ शकते हे काही सामन्यामध्ये आपण पाहिलं. पाहूया हा चेंडू. यावेळचा चेंडू ऑफस्टंपला टप्पा पडल्यानंतर थोडंसं आतमध्ये येतोय. चेंडू जरूर हा टप्पा पडल्यानंतर चेंडूने थोडीशी उसळी घेतली होती. चेंडू जरूर आपण पाहतोय फेसवरती आदळतोय. लेग बायच्या स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या एक ने वाढते. 26 धावा धावपलकावरती लागत आहेत. 26 नोव्हेंबर 2008 मुंबईवरती आपण पाहतोय भ्याड असा दहशतवादी हल्ला झाला होता. त्या दहशतवाद्याला आपण पाहतोय याच 26 नोव्हेंबर रोजी 11 वर्ष पूर्ण झालेत. पाहूया यावेळचा चेंडू राईट हॅम ओव्हर द विकेट. यावेळेला मोठा फटका सचिनच्या बॅट मधून निघालाय. चेंडू स्क्वेअर लेग सीमा रेषा पार. वेलकम सिक्स बाय डॉक्टर सचिन कोळी. सव्वीस धावांवरती एक सुंदर असा षटकार निघतोय सचिनच्या बॅट मधून. धावसंख्या 6 ने 33 धावसंख्येवरती पोहोचले. पाहूया पुढील चेंडू. वन्स अगेन बिग स्ट्रोक बाय सचिन कोहली. डीप फाइंड लेग सीमा रेषा पार षटकार. वैयक्तिक 50 धावा पटकावण्याची नामी संधी आहे. अजून 3 चेंडूंचा या षटकातील खेळ येणं बाकी आहे. पुन्हा एकदा ऑन द बॉलिंग मार्क संतोष राईट हॅम्ब ओव्हर द विकेट. यावेळेला मात्र सुरेख फटका. कव्हर पॉइंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव तर सहजरित्या मिळते. पाहूया दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न. दुसरी धाव मात्र अंपायर्स डिसिजन येतोय नॉट आउट. दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते. धावसंख्या 2 ने वाढते. धावसंख्या झालेली आहे ती 41 रन्स. पुन्हा एकदा ऑन द राईज खेळण्याचा प्रयत्न चेंडू स्क्वेअर लेगच्या दिशेने. क्षेत्ररक्षक थोडासा फंबल होतोय. थोडस मिसअंडरस्टँडिंग होत आहे. मात्र एक धाव मिळते. धावसंख्या झालेली आहे ती 40 झाले. थोड्याच वेळाने स्विमिंगच्या मॅचेस चालू होणार आहेत. तर 3:30 वाजता चालू होणार आहेत. तर सर्व स्विमिंग पटूंनी स्विमिंग पूलपाशी जायचं आहे. लवकरात लवकर जायचं आहे.
तसेच बॅडमिंटन तसेच टेबल टेनिस तसेच आपण बुद्धिबळ या सर्व खेळाडूंनी ज्या ठिकाणी स्पर्धा चालू आहे त्या ठिकाणी जायचं आहे. तीन षटकांचा खेळ पूर्ण होतोय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर 40 धावा धावफलकावरती लागतायत. डॉक्टर सचिन कोळी एका बाजूने जरूर खिंड लढवतोय तर दुसऱ्या बाजूने आपण पाहत पाहिलं तर गोलंदाजांना मात्र अचूक टप्पा अचूक दिशेने मात्र गोलंदाजी करता येत नाहीये. यावेळचा चेंडू ऑफ स्टंपला टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडासा बाहेर निघतोय. ऑफ कटर स्वरूपाचा हा चेंडू आहे. चेंडू निर्धाव डॉक्टर राहुल गोलंदाजीसाठी. अहूया पुढील चेंडू. यावेळचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडूवरती योग्य रीतीने फटका बसलेला नाही आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव अंपायर्स डिसिजन बॅट्समन गॉन. दुसरा हादरा बसतोय पनवेल ए संघाला. एक्केचाळीस धावा धावफलकावरती लागल्यात तर गडी बाद झालाय. दुसरा गडी बाद झालाय रनआउटच्या स्वरूपात. राहुल राईट आर्म राऊंड विकेट मारा करत असताना सचिन एका बाजूने सुरेख अशी फलंदाजी करतोय. पाहूया पुढील चेंडू राहुल टू सचिन. पुन्हा एकदा वन्स अगेन ब्युटिफुल डिलिव्हरी बाय राहुल. अप्रतिम चेंडू. तीन चेंडू फलंदाजाला रोखून धरलेत थांबून ठेवलेत. 40 धावा 3 षटकामध्ये होत्या परंतु आपण पाहिलं धावांना रोख दिलाय. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. चेंडू लॉंग ऑनच्या दिशेने ट्रॅव्हल होतो. एक धाव तर सहजरित्या मिळते. पाहूया दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न. दुसरी धाव मात्र याही वेळेला पूर्ण होते. दोघांमध्ये कॉल व्यवस्थितरित्या होत नाही आहे त्यामुळे रनआउटच्या स्वरूपात आणखीन एक फलंदाज बाद. लास्ट डिलिव्हरी. शेवटचा चेंडू येणं बाकी आहे. शेवटचा चेंडू येणं बाकी आहे आणि तर शेवटच्या चेंडूवरती पाहूया मोठा फटका येणं पनवेल ए संघाच्या दृष्टीने गरजेचं. परंतु राहुल राईट आर्म राऊंड विकेट सुरेख गोलंदाजी करतो या षटकामध्ये. यावेळचा चेंडू मात्र हुक करण्याचा प्रयत्न परंतु शॉर्ट फाईन लेगच्या दिशेने क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. सर्कलमध्ये क्षेत्ररक्षक तैनात त्यामुळे एकच धावर समाधान मानावं लागतंय. चौथ्या षटकाचा खेळ पूर्ण होतोय. पहिल्या सत्रातील खेळ संपुष्टात आलाय. पहिल्या षटकातील खेळ पूर्ण 4 षटक पूर्ण 45 धावा धावफलकावरती लागल्यात तर 46 धावांची आवश्यकता असणार आहे ते कामोटे संघाला. 45 धावा पूर्ण केल्यात 46 धावांचं आव्हान कामोटे संघ कशा रीतीने पूर्ण करणार दुसऱ्या सत्रामध्ये. विकेट आता मात्र आपण पाहिलं गोलंदाजांना सुद्धा पोषक ठरले आहे. तत्पूर्वी विनंती करतोय रसायनी संघाचा कर्णधार तसेच पनवेल बी संघाचा कर्णधार. चला नाणेफेकीसाठी यायचं आहे. रसायनी विरुद्ध पनवेल बी दोन्ही संघांना विनंती आहे कृपया आपण प्लीज नाणेफेकीसाठी यायचं आहे. कम ऑन डीजे मास्टर.
असणार आहे ती कामोठे संघाला. तर 46 नाणेफेक जिंकल्यानंतर आपण पाहतोय दुसऱ्या सत्रातील खेळ. 45 धावा 46 धावांचं आव्हान कामोठे संघाचे खेळाडू कामोठील संघातील फलंदाज या 46 धावांचा पाठला कशा रीतीने पूर्ण करतायत. सामना ह्या मैदानावरती आपण पाहिला आकाश सामना चेसिंग होतोय. सामन्यावर भरपूर प्रमाणात चेसिंग झालेत, काही डिपेंड सुद्धा करण्यात आलेले आहेत. मात्र मित्रांनो क्रिकेट आहे, क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. क्रिकेट राजकारण आणि सरडा हा कधी रंग बदलेल हे सांगता येत नाही, तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलंय. परंतु यंदाचं राजकारण कसं रंग बदलतं, जे रंग आपण पाहिले नव्हते ते सुद्धा यंदाचं राजकारणाने रंग दाखवलेले आपण पाहिलेत. तत्पूर्वी दुसऱ्या सत्रातील खेळ चालू होईल. तर आम्हाला सुद्धा जॉईंट झालेत, आम्हाला सुद्धा आपण पाहतोय यावेळेला हातभार लावतायत. तर मी विनंती करतोय ह्या पुढील समालोचनासाठी डॉक्टर सुरेश उसाळे यांना मी विनंती करतोय. ओवर टू द डॉक्टर सुरेश जी. धन्यवाद सौरभ भुरे. पुन्हा एकदा मी आपण सर्वांचं या ठिकाणी या रिलायन्स क्रिकेट क्लबच्या नागोठण्याच्या सुंदर असं क्रिकेट मैदानामध्ये आपण सर्वांना घेऊन जात आहे. 46 धावांचा पाठलाग करण्यासाठी या ठिकाणी कामोठे दबंग संघाकडून सलामीस फलंदाजीसाठी उतरत आहेत ते डॉक्टर राहुल जन्नेकर आणि धडाडीचे फलंदाज डॉक्टर हेमंत इंगळे. आजच्या सकाळच्या सत्रातील पहिल्या साखळी सामन्यामध्ये डॉक्टर हेमंत इंगळे यांनी वैयक्तिक 27 असे धडाडीची फलंदाजी आणि पहिल्याच षटकामध्ये एकूण 4 लागोपाठ चौकार लावून एक सनसनाटी या मैदानावरती केली होती. आणि आता या ठिकाणी पाहायचंय की निर्धारित 4 षटकामध्ये विजयासाठी असणार 46 धावांचं आव्हान, या आव्हानाचा पाठलाग करण्यासाठी या ठिकाणी उतरलेले आहेत डॉक्टर राहुल जन्नेकर. स्ट्राईक एंडवरती पंचांकडून गाड घेत आहेत. नॉन स्ट्राईक एंडवरती आहेत डॉक्टर हेमंत इंगळे. पंचांचा इशारा, या ठिकाणी सामना सुरू होतोय. पनवेल संघाकडून गोलंदाजी करण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी गोलंदाज नाव कृपया. या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय तो अवांतर धावेंचा आणि अशा प्रकारे संघाचं खातं खोलतंय ते अवांतर धावसंख्येने बिनबाद एक. पनवेल संघाने आपला 12वा खेळाडू कृपया समालोचन कक्षामध्ये ताबडतोब पाठवून द्यावं. गोलंदाजाचं नाव, गोलंदाजा पुढचा चेंडू, यावेळेस मात्र चेंडू हलका सटाटावला, हवे जातोय चेंडू, त्या ठिकाणी पाहूया झेल होतोय का. आणि असा उत्कृष्ट असा झेल आणि पहिला धक्का या ठिकाणी डॉक्टर राहुल जन्नेकर यांच्या स्वरूपात कामोठे दबंग संघास मिळतोय. हलकासा चेंडू, चेंडू होता तो लेग स्टंप वरती आणि तो हलकासा लेग साईडला टटवण्याच्या प्रयत्नामध्ये बॅटची वरची कड घेऊन चेंडू विसावतोय तो फाईन लेगच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. कुठलीही चूक त्या ठिकाणी नाही आणि अशा रीतीने पहिला गडीबाद होतोय तो कामोठे दबंग या संघाचा. धावसंख्या आहे ते या ठिकाणी पहिलं बळी आपल्या संघासाठी मिळवून दिलाय तो डॉक्टर ययाती गांधी, सलामीचे गोलंदाज पनवेल ये संघांकडून. सकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर ययाती गांधी यांनी उत्कृष्ट अशी गोलंदाजी या ठिकाणी केली होती आणि त्यांनी बरोबर आपल्या सापळ्यात अडकवलं आहे ते डॉक्टर राहुल जन्नेकर. त्यांची जागा घेण्यासाठी जात आहेत आता ते डॉक्टर अरुण लाखोले. नॉन स्ट्राईकवरती उभे डॉक्टर लाखोले. डॉक्टर ययाती गांधी यांचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार डॉक्टर हेमंत इंगळे. चेंडू उंचावून मारण्याच्या प्रयत्नामध्ये चेंडू हलकासा ऑफ स्टंपच्या बाहेर, चेंडू आणि बॅटचा कुठलाही स्पर्श नाही जातोय, चेंडू विसावतोय तो विकेट किपरच्या ग्लोजमध्ये. अशा रीतीने कुठलीही धावसंख्या नाही आणि बऱ्याच वेळेस स्कोरबोर्ड जो आहे आमच्या या ठिकाणी साती स्कोर सांगतात ते म्हणजे फक्त एक, ती पण अवांतर धावसंख्या. याच दरम्यान ययाती गांधी यांचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. चेंडू उंचावलेला हवेमधून जातोय, बघूया त्या ठिकाणी काय होतंय. आणि हा चेंडू सीमारेषा 1 बाउंस ओव्हर द बाउंड्री फॉर 4, दॅट्स अ ह्यूज हिट बाय डॉक्टर हेमंत इंगळे. या ठिकाणी निश्चितच डॉक्टर हेमंत इंगळे यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा. डॉक्टर पुढचा चेंडू
यावेळेस मात्र चेंडू टटावलेला तो ऑफसाईडच्या दिशेने चेंडू सरळ जातो तो क्षेत्राच्या हातामध्ये. तितकंच छान क्षेत्र रक्षण, मात्र एक धाव घेण्यापासून रोखू शकले नाही डॉक्टर हेमंत इंगळे. ते आपल्या वैयक्तिक 5 या धावसंख्येवरती पोहोचले. संघाची धावसंख्या होती ती 1-6. 46 धावांच्या पाठलागाचा आव्हानाचा पाठलाग करताना कामोटे दबंग संघाची पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना धावसंख्या आहे ती 1-6. निश्चित खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी डॉक्टर अरुण लाखोले आणि डॉक्टर हेमंत इंगळे यांच्यावरती आहे. परंतु तितकंच उत्कृष्ट अशी गोलंदाजी डॉक्टर ययाती गांधी. खूप सुंदर असा हा सामना या ठिकाणी या नागोठण्याच्या क्रिकेट मैदानावरती. पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. चेंडू उंचावर मारण्याच्या प्रयत्नामध्ये पुन्हा एकदा हलकसं फसवलेला आहे फलंदाजाला आणि खूपच उत्कृष्ट अशी गोलंदाजी डॉक्टर ययाती गांधी यांची. आणि पहिलं षटक या ठिकाणी. पुढचा चेंडू खेळण्यासाठी टक्कर डॉक्टर अरुण लाखोले. यावेळेस मात्र चेंडू उंचा उंट जावलेला आहे. बघूया तो चेंडू जातोय मिड विकेटच्या दिशेने. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तयार दुसऱ्या धावेसाठी जात आहे. गुड रनिंग बिटवीन द विकेट असं म्हणता येईल. असं चप्पळ असं क्षेत्ररक्षण, त्याचबरोबर तितकंच बेस्ट रनिंग बिटवीन द विकेट. सुंदर असं क्रिकेट पहिल्या षटकाच्या या ठिकाणी चालू आहे. संपलं ना पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. कामोटे दबंग संघाची धावसंख्या आहे ती 1-8. पहिल्या षटकामध्ये खूपच सुंदर असा क्रिकेटचा या ठिकाणी आपल्याला प्रदर्शन पाहायला मिळालेलं आहे. सुंदर गोलंदाजी डॉक्टर ययाती गांधी यांच्याकडून, सुंदर फलंदाजी डॉक्टर हेमंत इंगळे यांच्याकडून, त्याचबरोबर सुंदर असं क्षेत्ररक्षण. तर एकंदरीत एक टीमवर्क या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुंदर असा सामना या मैदानावरती पनवेल ये संघाकडून. पुढचं षटक घेऊन येतात वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे दुसरं. गोलंदाजाचं नाव डॉक्टर प्रेमानंद. पहिल्या षटकानंतर धावा आहे 1-8. डॉक्टर प्रेमानंद वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे दुसरं षटक. ह्या षटक या सामन्याचा निकाल ठरवणारा षटक होऊ शकतं. डॉक्टर प्रेमानंद खेळण्यासाठी तयार. डॉक्टर हेमंत इंगळे 4 षटकांच्या सामन्यामध्ये 46 धावांचं आव्हान. डॉक्टर हेमंत इंगळे अंपायरला पार करून चेंडू टाकतोय. यावेळेस मात्र चेंडू सरळ टटवलेला चेंडू होतोय समालोचन कक्षामध्ये नवगावन आणि लॉंग ऑफच्या मधून. आणि हा चेंडू चीमा पार दणदणीत खणखणीत चौकार. सुंदर असे चेंडू होता. तितकीच सुंदर अशी बॅटिंग आणि चेंडू बॅट्समन ने सरळ टटवलेला आहे तो लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधून सीमारेषेपार. तर दुसऱ्या षटकाची सुरुवात ही खूप सुंदर झालेली आहे कामोटे दबंग संघासाठी. आणि या 4 धावेसोबत संघाची धावसंख्या होते ती 12. 1-12. डॉक्टर प्रेमानंद यांचा पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. डॉक्टर हेमंत इंगळे तुफान फटकेबाजी करणारे डॉक्टर हेमंत इंगळे. यावेळेस मात्र निश्चितच चौकार आणि षटकार यानंतर गोलंदाजाची जी लाईन अँड लेंथ बिघडत असते. पंचांचा इशारा या ठिकाणी. अवांतर धावसंख्येमध्ये वाढ. वाईड चेंडू धावसंख्या होते ती 13. पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. यावेळेस मात्र चेंडू पुन्हा एकदा बघूया पंचांकडे दाद मागतायत ते फलंदाज. आणि यावेळेस मात्र गचाळ क्षेत्र रक्षण. चेंडू पकडता आलेला नाही आणि या संधीचा फायदा या ठिकाणी करून घेतलेला आहे ते असे चतुर फलंदाज. याचबरोबर 2 धावा या ठिकाणी मोजता येणार आहेत. सो धावसंख्या वाढते ती होते 15. ज्याप्रमाणे म्हटलं हे षटक ह्या सामन्याचं चित्र स्पष्ट करू शकतं. आणि डॉक्टर हेमंत इंगळे ज्यांनी पहिल्या साखळी सामन्यात कामोटे दबंग संघासाठी एक सामनावीराची भूमिका निभावली होती तशीच भूमिका ते या ठिकाणी सुद्धा निभावताना त्यांना सुंदर असे साथ देत आहेत ते आमचे डॉक्टर अरुण लाखोले. सो कामोटे दबंग संघ या ठिकाणी निश्चितच एक निश्चित असा गेम प्लॅन करून ह्या टार्गेटचं चेस करताना. या दरम्यान प्रेमानंद यांचा पुढचा चेंडू. यावेळेस मात्र हलकासा चेंडू बॅकफुटवरती खेळण्याच्या नादामध्ये चेंडू स्थिरावतोय तो विकेटकीपरच्या ग्लोजमध्ये. निर्धाव असा चेंडू. संयोजक
या ठिकाणी कृपया पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, पिण्याचं पाणी संपलेलं आहे. पहिल्या षटकातील दोन चेंडू संपलेले, पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. यावेळेस मात्र चेंडू पुन्हा एकदा ऑफ स्टंपच्या बाजूनी जातोय, परंतु पंचांनी तो वैध असल्याचा इशारा दिलेला आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा एक सुंदर अशा चेंडूची समाप्ती. दोन लागोपाठ निर्धाव चेंडू आणि यावेळेस दबाव मात्र जातोय तो फलंदाजावरती. बघूया पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार. हा चेंडू ऑफ साईडला पुन्हा एकदा मारण्याच्या प्रयत्नामध्ये बॅकफूट वरती, आणि या ठिकाणी मात्र एक कुमकुवतपणा हेरलेला आहे डॉक्टर अरुण लाखोले यांचा. आणि डॉक्टर प्रेमानंद जे थोडेसे महागडे ठरू शकतात असं वाटत होतं, त्यांनी तीन निर्धाव चेंडू टाकून पुन्हा एकदा दबाव टाकलेला आहे तो फलंदाजांवरती. पुढचा चेंडू डॉक्टर अरुण लाखोले यांना, आणि यावेळेस पुन्हा एकदा, यावेळेस मात्र अक्रॉस द स्टंप शफल करून खेळण्याचा प्रयत्न, आणि तो यशस्वी होत नाहीये. लागोपाठ चार चेंडू निर्धाव, तो निश्चितच दबाव हा फलंदाजावरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार, आणि पुन्हा एकदा लेग अंपायर कडे हाईटचं अपील करतायत. पंचांनी ते फेटाळून लावलेलं आहे. सो अशा रीतीने सुंदर असं दुसरं षटक, जे सुरुवातीला महागड ठरतंय की काय असं वाटत होतं, परंतु डॉक्टर प्रेमानंद यांनी मात्र पुढचं षटक जे आहे ते उत्कृष्टरित्या पूर्ण केलेलं आहे. तर अशा रीतीने आव्हानाचा पाठलाग करताना या ठिकाणी अर्धा खेळ हा संपलेला आहे. धावसंख्या आहे ती 15. या ठिकाणी माझे साथी गुणलेखक श्री आकाश मांजरेकर उत्कृष्ट असं गुणलेखकाचं काम करत आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे ती 1-15. पनवेल हे संघातर्फे वैयक्तिक पहिलं आणि संघातर्फे तिसरं षटक घेऊन येत आहेत. नवीन गोलंदाज, नाव लॉंग ऑफ फिल्डर पनवेल, लॉंग ऑफ फिल्डर. गोलंदाजाचं नाव दिनेश गावण, दिनेश गावण. दिनेश गावण संघातर्फे तिसरं षटक घेऊन येत आहेत आपल्या खेळण्यासाठी तयार डॉक्टर हेमंत इंगळे. यावेळेस मात्र चेंडू सरळ टटवलेला आहे, चेंडू येतो तो समालोचन कक्षाच्या दिशेने. बघूया त्या ठिकाणी उत्कृष्ट असं क्षेत्र रक्षण, परंतु हा या ठिकाणी बघूया दोन धावा. सुंदर असा चेंडू टटावला होता तो गोलंदाजाच्या डोक्यावरून, परंतु तितकंच सुंदर असं क्षेत्र रक्षण लॉंग ऑन वरून येऊन या ठिकाणी गेलेलं आहे. थोडंसं त्या ठिकाणी याच वेळेस या ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या तंत्रज्ञानाचा वापर करून यूट्यूबचा रिव्ह्यू स्लो मोशन पाहून सांगण्यात येत आहे की हा जो आहे तो चौकार निश्चित. खूप चांगली फलंदाजी करतायत ते डॉक्टर हेमंत इंगळे, आणि त्यांना त्यांच्याकडून संघाच्या खूप साऱ्या अपेक्षा, त्या अपेक्षेवरती ते पुरेपूर या ठिकाणी खरे उतरत आहे. तिसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती त्यांनी हल्ला बोल केलेला आहे. पुढचा चेंडू, यावेळेस चेंडू मात्र टटावलेला ऑफसाईडच्या दिशेने, आणि क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी, आणि चेंडू जातोय तो सीमारेषेपार, षटकार. खनखने दणदणे षटकार, गोइंग गॉन ओवर द बाउंड्री रफ फॉर सिक्स. व्हाट अ ह्यूज सिक्स. खूपच सुंदर असा फटका, पहिला चौकार आणि षटकार. तर या ठिकाणी स्फोटक अशी फलंदाजी डॉक्टर हेमंत इंगळे यांची. दोन चेंडू मध्ये 10 धावा या षटकामध्ये येत आहे, आणि आता दबाव येतोय तो पनवेल ए संघाच्या गोलंदाजावरती. हे षटक या ठिकाणी धावा झालेले आहेत 25. 10 चेंडू जिंकण्यासाठी 21 धावांचं समीकरण या ठिकाणी आहे.
दहा चेंडू जिंकण्यासाठी 21 धावा, खूप सुंदर अशी फटकेबाजी या ठिकाणी डॉक्टर हेमंत इंगळे, डॉक्टर दिनेश गावंड यांचा पुढचा चेंडू, पंचांना पार करून टाकलेला चेंडू, यावेळेस मात्र चेंडू बॅलची बाहेर चिकट घेऊन जातोय तो थर्डमॅनच्या दिशेने, परंतु तितकं सुंदर असं क्षेत्र रक्षण, यावेळेस मात्र एक रन या ठिकाणी मिळालाय डॉक्टर हेमंत इंगळे यांना, एक रन एक धाव संघाला, संघाची धाव संख्या होती ती 26. डॉक्टर अरुण लाखोले निश्चित या ठिकाणी काही चेंडू वाया गेले होते, मला वाटतं डॉक्टर हेमंत इंगळे चांगल्या फॉर्म मध्ये, त्यांनी त्यांना स्ट्राईक देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि हाच प्रयत्न त्यांचा या ठिकाणी असणार आहे. तर बघूया पुढचे काही चेंडू, 9 चेंडू जिंकण्यासाठी 20 धावा असं या समीकरण, 46 धावांचा पाठलाग करताना पुढचा चेंडू यावेळेस हलका साठा टवलेला आहे ऑफ साईडच्या दिशेने आणि निश्चित आपण या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे शीट अंक जवळ, परंतु त्याचबरोबर खूपच चतुळाईने चोरटी अशी दुसरी धाव देखील या ठिकाणी घेण्यात आलेली, ज्या ठिकाणी एक धाव होऊ शकते त्या ठिकाणी 2 धावा आणि रंगत या सामन्यामध्ये या ठिकाणी भरत आहे ते आहे 8 चेंडू आणि जिंकण्यासाठी 18 धावा, 8 चेंडू जिंकण्यासाठी 18 धावा. मैदानावरती अजून डॉक्टर हेमंत इंगळे आणि डॉक्टर अरुण लाखोले, विकेटची कमतरता नाही या ठिकाणी, कुठलेही बाजूनी पारड हे कधीही फिरू शकतं, 2 हिट किंवा 2 विकेट या ठिकाणी या मॅचचं रंगरूप बदलू शकतात. पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार डॉक्टर अरुण राखोले, यावेळेस मात्र पुन्हा एकदा चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेरून, जी चूक मागच्या षटकामध्ये झाली होती ती पुन्हा या ठिकाणी होते, पंचांकडे दाद मागितली जाते, पंच तो चेंडू वैध असल्याचा निर्वाळा देत आहेत, पुन्हा एकदा चेंडू विसावतोय तो गोलंदाजाच्या हातामध्ये, 1 निर्धाव चेंडू जो या टप्प्यावरती संघाला परवडू शकत नाही. पुढचा चेंडू हलका साठा टवलेला ऑफ साईडच्या दिशेने आणि पुन्हा एकदा स्ट्राईक दिलेली आहे ती डॉक्टर हेमंत इंगळे सरांना, जे ओव्हर झालेली आहे आणि पुन्हा एकदा स्ट्राईक जाईल ती डॉक्टर अरुण लाखोले सरांकडे, 6 चेंडू जिंकण्यासाठी 17 धावा. आपण या ठिकाणी पाहिलं पनवेल ए विरुद्ध कामोटे संघामध्ये 4 षटकांचा हा जो सामना आहे, पनवेल ए संघाने आपल्या निर्धारित 4 षटकांमध्ये एकूण 45 धावा करून 46 धावांचं आव्हान या ठिकाणी कामोटे संघासाठी दिलं होतं. कामोटे संघाने 3 षटकांच्या समाप्तीपर्यंत या ठिकाणी धावसंख्या आहे 29. 6 चेंडू जिंकण्यासाठी 17 धावा, 6 चेंडू जिंकण्यासाठी 17 धावा. खेळण्यासाठी तय्या स्ट्राईकवरती डॉक्टर अरुण लाखोले, यावेळेस मात्र चेंडू उंचावर झालेला, लेग साईडच्या दिशेने चेंडू जातोय तो सीमारेषेपार, षटकार, सुंदर असा दणदणीत खणखणीत षटकार, षटकार. धन्यवाद डीजे. 5 चेंडू जिंकण्यासाठी 11 धावा, लेग स्टंप वरती पडलेला चेंडू डॉक्टर अरुण लाखोले यांनी गगनभेदी षटकार लगावले लेग साईडला. डॉक्टर ययाती गांधी यांचा पुढचा चेंडू, यावेळेस मात्र उंचावून मारलेला चेंडू, चेंडू जातोय तो लॉंग ऑन आणि स्क्वेअर लेगच्या दिशेने, बघूया दुसरी धाव त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न आणि अंपायरचा इशारा येतोय तो धावबाद. सो 1 धाव या ठिकाणी मिळालेली आहे जिंकण्यासाठी 4 चेंडू 10 धावा. धन्यवाद डीजे. तर या सामन्यांना पेनचे सुप्रसिद्ध डॉक्टर शैलेश म्हात्रे यांनी देखील आपली सन्माननीय उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे. डॉक्टर शैलेंद्र म्हात्रे आपलं रायगड मेडिकल असोसिएशनतर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तर 4 चेंडू जिंकण्यासाठी 10 धावा, 4 चेंडू जिंकण्यासाठी 10 धावा आणि या ठिकाणी नवीन फलंदाज जात आहेत ते
कामोटे संघाचे कप्तान डॉक्टर संतोष खाडे। डॉक्टर संतोष खाडे, डॉक्टर संतोष खाडे। बघूया पुढच्या चार चेंडू मध्ये या सामन्याचं चित्र स्पष्ट होणार। डॉक्टर अरुण लाखोले यावेळेस मात्र चेंडू टटवलेला आहे, तो ऑफसाईडच्या दिशेने। बघूया एक धाव या ठिकाणी घेतलेली आहे, दुसरी धाव घेण्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा गेलेले आहेत। आणि बघूया तिसरी धाव घेण्याचा चोरटी या ठिकाणी प्रयत्न। गुड रनिंग बिटवीन द विकेट, दोन धावा मिळाल्या डॉक्टर अरुण लाखोले यांना, दोन धावा संघांना। जिंकण्याचं समीकरण या ठिकाणी बदलत आहे, तीन चेंडू जिंकण्यासाठी आठ धावा, तीन चेंडू जिंकण्यासाठी आठ धावा। खूपच रंजक असा सामना या ठिकाणी पोहोचलेला आहे। क्रिकेटचा सामना हा अनिश्चिततेचा सामना असतो, शेवटचा चेंडू पडेपर्यंत सामना हा कुणाच्या फेवरमध्ये जातोय हे स्पष्ट होत नाहीये। सर्वप्रथम डॉक्टर हेमंत इंगळे यांची स्फोटक फलंदाजी आणि त्यानंतर डॉक्टर अरुण लाखोले। पुढचा चेंडू यावेळेस मात्र चेंडू ऑफसाईडच्या दिशेने दर्शवलेला, चेंडू जातोय तो सीमारेषेच्या दिशेने आणि या ठिकाणी पंचांचा इशारा। या ठिकाणी आम्ही वाट पाहतोय, बघूया चौकार, दणदणीत खणखणीत चौकार। ऑफ स्टंपच्या बाहेर पडलेला चेंडू बॅकफुट वरती जाऊन टटावलेला आहे। क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जातोय तो सीमारेषे पार, चौकार। पनवेल ए, चार षटकांचा हा सामना 46 धावांचा पाठलाग करताना या ठिकाणी सुंदर अशी फलंदाजी कामोटे दबंगच्या फलंदाजांकडून आणि आता शेवटचे दोन चेंडू जिंकण्यासाठी चार धावा, शेवटचे दोन चेंडू जिंकण्यासाठी चार धावा। स्ट्राईक वरती आहे डॉक्टर अरुण लाखोले, नॉन स्ट्राईक वरती आहे डॉक्टर संतोष खाडे। हार्ट बीटिंग मॅच या ठिकाणी होत आहे, सर्व या ठिकाणी प्रेक्षक उत्कंठा ही शिगेला पोहोचलेली। पुढचा चेंडू खेळण्यासाठी तयार, यावेळेस मात्र पंचांचा इशारा या ठिकाणी विचारतायत आणि या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय तो अवांतर धावेचा। वाईड असा चेंडू, खूपच दबावाखाली या ठिकाणी, परंतु पंच त्या टोपीखाली असणारं त्यांचं डोकं एकदम शांत, कुठलाही दबाव नाही आणि योग्य अशी पंचगिरी या ठिकाणी पंचांकडून। दोन चेंडू जिंकण्यासाठी तीन धावा, दोन चेंडू जिंकण्यासाठी तीन धावा। यावेळेस चेंडू पुन्हा एकदा टटवलेला आहे ऑफसाईडच्या दिशेने, एक धाव या ठिकाणी घेतलेली आहे आणि शेवटचा चेंडू या ठिकाणी एक चेंडू दोन धावा, एक चेंडू जिंकण्यासाठी दोन धावा आणि हा सामना टाय होण्यासाठी एक धावेची गरज। या अगोदर संयोजकांनी सांगितल्याप्रमाणे जर सामना टाय झाला तर दोन्ही संघांना समान गुण या ठिकाणी देण्यात येतील, या ठिकाणी कुठली सुपर ओव्हर होणार नाहीये। तर संतोष खाडे कप्तान कामोटे दबंग संघाचे, एक चेंडू दोन धावा। यावेळेस मात्र चेंडू, यावेळेस मात्र पुढा बघूया दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी वर्ल्ड कपच्या फायनल सारखा सामना हा टाय झालेला आहे। खूपच सुंदर असं क्रिकेट या ठिकाणी, कोणी जिंकलं नाही कोणी हरलं।